The bolt diameter. The bolt diameter for the loaded bracket in figure. Assume permissible tensile stress for the bolt material is 120 Newton per mm square. हाँ, permissible stress दिला है, permissible stress. आणि तुम्हाला bolt design करायला सांगितलं आहे. विचार करा आणि मला सांगा इथे जे काही तुमचे बोल्ट आहेत ते सब्जेक्ट टू टेन्साइल स्ट्रेस आहेत का सब्जेक्टेड टू शिअर स्ट्रेस आहेत का टेन्साइल कॉम्प्रेसिव्ह आहेत का बेंडिंग शिअर आहेत कुठला आहे प्रायमरी आणि सेकंडरी. प्रायमरी आणि सेकंडरी प्रायमरी कुठला स्ट्रेस आहे सेकंडरी कुठला आहे प्रायमरी शिअर. प्रायमरी शिअर ओके आणि सेकंडरी सेकंडरी टेन्साइल. तुझं म्हणणं आहे प्रायमरी शिअर सेकंडरी टेन्साइल. आता तुझं मत कळलंय. आता दुसऱ्याचा विचार घेऊया. आता शुभम सांगतोय. शुभम नार्वेकर. ओंकार सांग. हा सर, आता जॉईन झाले. क्वेश्चन काय होता हे बघ, याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी स्ट्रेसेस कुठले असतील ही केस आहे. ओंकार बोलवा, प्रायमरी आणि सेकंडरी कुठले. प्रथमेश. पहिला शिअर नंतर टेन्साइल असणार. शिअर आणि नंतर टेन्साइल असणार. ठीक आहे. प्रथमेश. पहिला शिअर सेकंड टेन्साइल. पहिला शिअर सेकंड टेन्साइल. विचार करा, विचार करून बोला. उगाच नुसतं अंदाजी गोळ्या मारायची नाही. दीपक. प्रायमरी आणि सेकंडरी. फोर्स कसा आहे. फिअर फोर्स असा बाहेर आहे. हा दीपक बोल बा. पहिला शिअर मग टेन्साइल. पहिला शिअर मग टेन्साइल. वा वा द गुड. सूरज. दोन्ही टेन्साइल आहेत सर. सर दोन्ही पण टेन्साइल आहेत. दोन्ही टेन्साइल बाहेर आहे तो फोर्स. नवीन कोण तर सांगितलं काय तर. सूरज सांगतो. सूरज कसा आहे. सूरज जे सांगायचं उत्तर फायनल. आपण काय विचार करत बसतो डायरेक्टली आहे. अरे नाही रे, मला माहित नाही. तर तुम्ही सांगणार ते मी लिहिणार. कसं आहे माहितीये काय, पुढच्याच बघून मी लिहितो. आता मी तुम्ही जे सांगणार ते लिहिणार. राकेश बाळ पटकन सांग. प्रायमरी प्रायमरी टेन्साइल आणि सेकंडरी. सेकंडरी टेन्साइल. वा वा द गुड. सगळ्यांनी वाहनो सुरुवातीला चुकीची उत्तर दिलेली पण नंतर तुम्ही करेक्ट केले व्यवस्थित. इथं प्रायमरी पण टेन्साइल आहे आणि सेकंडरी पण टेन्साइल. याच्या मागचं रिझन कोण सांगणार. बरोबर सांगितले, प्रायमरी पण टेन्साइल सेकंडरी पण टेन्साइल, पण रिझन फोर्स डाउनवर्ड नाही. वी आर पुलिंग अवे फ्रॉम द हियर. फोर्स इकडे ओढायला, राईटला पुल करायला या बाजूला. म्हणजे हे सगळे बोल्ट या बाजूला पुल होणार त्या बाजूला. आणि पुल जर झाले तर काय होणार, अंडर टेन्शन असणार. त्यामुळे या फोर्समुळे हे सगळे बोल्ट अंडर टेन्शन आहेत. एक म्हणजे प्रायमरी टेन्साइल आहे. सेकंडरी सेकंडरीमुळे काय होणार, मोमेंटमुळे. आता मोमेंटमुळे काय होणार ते दाखवतो. मोमेंटमुळे काय होणार बघा, हा याचा या फोर्सचा मोमेंट या पॉईंटच्या अबाउट जनरेट होणार, या ए पॉईंटच्या अबाउट. आणि तो मोमेंट कसा असणार, क्लॉक वाईज. क्लॉक वाईज म्हणजे ब्रॅकेट क्लॉक वाईज फिरणार. ब्रॅकेट क्लॉक वाईज फिरणार. मग हे ब्रॅकेट असं होईल बघा. हे ब्रॅकेट असं होईल. बरोबर. जर असं झालं तर सगळे बोल्ट हे अंडर काय असणार,
टेन्शन, त्यामुळे या फोर्समुळे पण टेन्शन आहे आणि मोमेंटमुळे पण बोल्ट सगळे काय टेन्शन मध्ये आहेत. म्हणजेच याचा अर्थ काय, इथं प्रायमरी पण टेन्साईल आहे आणि सेकंडरी पण टेन्साईल आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल पेपरमध्ये काय करताना माहिती काय, हे फोर्स बदलायचा, फोर्स बदलायचा, कंडिशन बदलायची आणि पोरांना काय करायचं, कन्फ्यूज करायचं. पण तुम्ही व्यवस्थित लक्ष दिला तर व्यवस्थित उत्तर देऊ शकताय. आणि आता कसं आहे, तुम्हाला सगळंच कळायला लागली बरोबर आहे काय, म्हणजे मी चुकल तर आता तुम्ही चुकणार नाही. ठीक आहे, प्रायमरी पण टेन्साईल, सेकंडरी पण टेन्साईल. आता या डाऊट कोणाला असेल तर विचारा, प्रायमरी अँड सेकंडरी टेन्साईल का, असं जर कोणाला डाऊट असेल तर विचारा. नो आणि काय नाही सर. वैभव काय नाही, काय नाही नक्की काय नाही. म्हणजे आवाज किती आहे सर, हरल्यामुळे जेवण घालावं लागते, बोकड कापा लागते, बांगड्या हळू पोड असू दे असू दे, नको इकडे. जे आता आपण बघितलं ते मी इथं लिहितो. ठीक आहे, हिअर इन दिस केस प्रायमरी फोर्स इन द बोल्ट इज टेन्साइल, फक्त काय लिहितो, फोर्स इन राईट डायरेक्शन, ह्याच्यावरून कळेल. अँड सेकंडरी फोर्स इज अल्सो टेन्साइल, कशामुळे, ड्यू टू मोमेंट, मोमेंट. ओके, म्हणजे प्रायमरी पण टेन्साइल आहे, सेकंडरी पण टेन्साइल आहे. आता पहिल्यांदा प्रायमरी टेन्साईल शोधूया. प्रायमरी टेन्साईल सांगा किती बोल्ट आहेत रे, एक दोन तीन चार पाच सहा, नंबरिंग करू याला, 1 2 3 4 5 6. एक गोष्ट माझ्याकडनं राहील, डिस्टन्स, ह्या दोघांचं डिस्टन्स कुठलं द्यायचं राहिले काय, नाही सगळे दिले काय. ओके, हा प्रायमरी टेन्साईल सांगा, प्रायमरी टेन्साईल टोटल 6 बोल्ट आहेत, P1-P2-P3-P4-P5-P6- इज इक्वल टू किती लिहू, पी डिवाइड बाय 2 टाइम्स नंबर ऑफ बोल्ट, बरोबर ना, पी डिवाइड बाय 2 टाइम्स नंबर ऑफ बोल्ट, बरोबर आहे काय, नाही नंबर ऑफ बोल्ट, हेच की नंबर ऑफ बोल्ट, बरोबर ना, 2 टाइम्स ना, एकच जो एकच का रे, मला एकच पाहिजे आज, चला एकच पाहिजे. चलो प्राइमरी शिअर सॉरी टेन्साइल फोर्स तुम्हाला मिळेल 50 डिवाइड बाय 3. एक सेकंड देतो, एट पॉइंट थ्री थ्री इंटू टेन रेस टू थ्री न्यूटन न्यूटन. आता तुम्ही सांगायचं ह्या 6 मधला सगळ्यात पहिल्यांदा कुठला बोल्ट तुटणार, 2 नंबरचा. 2 नंबरचा का, वरचा सगळ्यात वर, म्हणजे इकडचा वरचा पहिला, तो सांगितलेला तुम्ही, तो 1 नंबर आणि 2 नंबर, वरचा आणि वरचा, 2 नंबर रे, 2 नंबर तुटणार, तुझं नाही सर, 1 नंबर पहिला तर 1 आणि 2 तुटणार, 1 आणि 2 तुटणार असं काही जणांचं म्हणणं आहे. 5 किती जणांचं म्हणणं रे, 5 नंबरचा बोल्ट तुटेल असं, नाही तुटणार, बघा जरा विचार करून तुटणार, खरं खरं काय, खरं पहिला 1 आणि 2 तुटणार, मग 2, 3 आणि 4 मग 5 आणि 6 असं असा, म्हणजे तो क्रम आहे काय तुटायचा, म्हणजे तुम्ही नंबर दिलाय त्यामुळं तर तुटणार काय, 1 आणि 2 पहिला नंबरामुळे काय आहे लक्षात आहे, ती लॉंगेशन दाखवल्यात नाही, हे रोटेट झालं तर हा बोल्ट सगळ्यात इलॉंगेट होणार जास्त, म्हणजे वरची 2,
वरचे दोन हे कमी इलॉंगेट होणार, हा सगळ्यात कमी इलॉंगेट होणार. त्यामुळे सगळे टेन्शन मध्ये आहेत, पण एक आणि दोन मध्ये इलॉंगेशन सगळ्यात जास्त आहे. एक आणि दोन नंबरचे बर्ड सगळ्यात पहिल्यांदा तुटणार, त्यामुळे मी इथे लिहितो सेकंडरी टेन्साईल. पण सगळ्यांच्यातलं कॅल्क्युलेट करत बसायचं नाही, कोण तुटणार एक आणि दोन त्यांचं कॅल्क्युलेट करायचं. हिअर बोल्ट नंबर वन अँड टू फेल्स फर्स्ट. आता पूर्वी काय होतं, ह्या दोघांना आपण एकच नंबर द्यायचो का, वन वन, बरोबर आहे काय? फक्त आता मी वन टू दिले, ठीक आहे. सो हिअर बोल्ट नंबर वन अँड टू फेल्स फर्स्ट, देअरफोर इट इज सब्जेक्टेड टू मॅक्सिमम टेन्साईल फोर्स. सब्जेक्टेड टू मॅक्सिमम टेन्साईल फोर्स, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त टेन्साईल फोर्स आहे. म्हणजेच तुम्ही एकतर एकचं कॅल्क्युलेशन करा किंवा एकतर दोनचं करा, कुठला पण एक डिझाईन करायचा. एकतर एक घ्या किंवा एकतर दोन घ्या, मी एक घेतो एक, ठीक आहे. सो पी वन डबल डॅश फॉर्म्युला सांगा. पी इंटू आर वन अपॉन हा बा पी इंटू ई इंटू आर वन अपॉन पी वन बाय आर वन प्लस आर टू प्लस आर सेकंड स्क्वेअर. हे अण्णा आता तुझ्या कानाखाली देऊ का रे गोट्या? नाही नाही, आर वन येतो काय? नाही येणार आर वन, नाही. हे लक्ष द्या, पिवोट पॉइंट इथं या पॉइंटच्या अबाउट होणार आहे ना, त्यामुळे इथं एल वन येतं. एल वन बरोबर, एल वन म्हणजे काय? एक नंबरच्या बोल्टच या पिवोट पॉइंट ज्या सॉरी याला आपण काय म्हणतोय, हे पॉइंट जो पॉइंटच्या अबाउट हे फिरणार आहे त्या पॉइंट पासून डिस्टन्स असते ना. हे आर वन येणार नाही, ए पॉइंट अबाउट फिरणार ना ब्रॅकेट, ए पॉइंट पासून डिस्टन्स घ्यायचं इथं, ए पॉइंट पासून. सर सो एल वन डिवाइड बाय काय येणार, एल वन स्क्वेअर प्लस एल टू स्क्वेअर प्लस एल थ्री स्क्वेअर प्लस एल फोर स्क्वेअर प्लस एल फोर एल फाय स्क्वेअर प्लस एल सिक्स स्क्वेअर. टिपिंग पॉइंट पासूनच डिस्टन्स हे महत्वाचं आहे, हे चुकायचं नाही. मागच्या केसमध्ये सी जीच्या अबाउट ज्या वेळेला फिरतोय त्यावेळेला आर वन असतोय, हा टिपिंग पॉइंटच्या अबाउट फिरलाय त्यामुळे इथं एल वन येणार, ठीक आहे. आता हे किमती माहित आहेत का बघा, सगळं एल वन एल टू एल थ्री एल फोर एल फाय एल सिक्स सगळ्या माहित आहेत का बघा. मला इथन एल वन किती आहे, एल वन एल वन किती, टू फिफ्टी टू फिफ्टी ओके, एल टू टू फिफ्टी टू फिफ्टी एल थ्री वन फिफ्टी वन फिफ्टी ओके एल फाय तू कुठन कुठे पॉइंट डिस्टन्स घ्या तिथे, पिवोट पॉइंट, पिवोट नाही सॉरी टिपिंग पॉइंट, टिपिंग पॉइंट याच्या टिपिंग पॉइंट पासून बोल्ट करायचं डिस्टन्स, यस टिपिंग पॉइंट पासून बोल्ट डिस्टन्स. सो एल वन 250, एल टू पण 250, एल थ्री 150, एल फोर 150, एल फाय 50, एल सिक्स 50, ओके. आता या किमती सगळ्या इथे पुट करतो. आता तुम्ही एक नंबरला कॅल्क्युलेट करा नाहीतर दोन नंबरला करा, कशाला पण करा चालतो. सो मी एक नंबरला करा. चलो पी, पी म्हणजे फोर्स किती आहे बघा, 50 किलो न्यूटन इंटू ई बघा. आता ई या फोर्स या टिपिंग पॉइंट पासूनच डिस्टन्स चारशे इंटू एल वन एक नंबरच्या बोल्टच, एक नंबरच्या बोल्टच टिपिंग पॉइंट पासूनच डिस्टन्स 250 डिवाइड बाय एल वन स्क्वेअर एल टू एल थ्री एल फोर. एल वन आहे एल टू आहे 250, 250 चा स्क्वेअर प्लस 250 चा स्क्वेअर, एल वन स्क्वेअर प्लस एल टू स्क्वेअर, एल थ्री एल फोर 150 चा स्क्वेअर प्लस 150 चा स्क्वेअर, एल फाय एल सिक्स 50 चा स्क्वेअर प्लस 50 चा स्क्वेअर. कॅल्क्युलेट करा, तुम्हाला एक नंबरच्या बोल्ट मधला म्हणजेच दोन नंबरच्या बोल्ट मधला पण सेकंडरी टेन्साईल मिळेल, दोघांचा मधला सेम येणार ना, दोन्ही बोल्ट एकाच ठिकाणी आहेत. त्यामुळे मी लिहिले पी वन डबल डॅश आणि पी टू डबल डॅश, दोघांची किंमत सेमच असते. 2857 2857 न्यूटन. चला प्रायमरी टेन्साईल आला, सेकंडरी आले. आता लक्ष द्या, आता प्रायमरी पण टेन्साईल आहे, सेकंडरी पण टेन्साईल आहे. आता काय शोधायला पाहिजे, एक नंबरच्या बोल्ट मध्ये किती फोर्स, ऍडिशन का डायरेक्ट ऍडिशन,
टेन्सल आहे तर दोन्ही पण सेम आहेत. बर मी आता त्यासाठी सांगतो एफबीडी काढतो एक नंबरची, जरा लक्ष द्या. एफबीडी ऑफ बोल्ट वन म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय एडिशन करायची ते लिहितो. एफबीडी ऑफ बोल्ट वन एक नंबरच्या बोल्टची एफबीडी बघा. ह्यो तुमचा एक नंबर, ह्यो दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे. आता याची एफबीडी पाहिजे आहे पण हे असं दाखवता येत नाही एफबीडी, याला साईड व्ह्यू दाखवा लागतोय. हा एक नंबरचा बोल्ट आहे, एक नंबर इथं दाखवतो हा, हा तुमचा पाच सहा हा तीन चार साईड व्ह्यू. साईड व्ह्यू म्हणजे इथं इथं दाखवा लागतोय असा व्ह्यूला. ह्या व्ह्यूला दिसत नाही ती, ह्या व्ह्यूला दिसते. आता बघा हा फोर्स इकडे ओढाला या बाजूला, तर बोल्ट कुठल्या डायरेक्शनला फोर्स लावणार रे? हा जर इकडे राईटला ओढत असेल तर बोल्ट कुठे फोर्स लावणार? अपोजिटला. बॅकवर्डला. हा राईट नसेल तर हा कुठे लावणार? लेफ्टला लावणार. तर ते इक्विलिब्रियमला येणार, बरोबर. म्हणजे त्याच्यामधला प्रायमरी प्रायमरी हा अपोजिट म्हणजे इकडे येणार बघा, पी वन डॅश एक नंबरच्या बोल्ट मधला, बरोबर. हा इकडे फोर्स लावतोय तर हा बोल्ट मधला अपोजिंग म्हणजे इकडे येणार पी वन डॅश. आता हे झालं एक नंबरच्या बोल्टचं प्रायमरी. आता सेकंडरी मोमेंट मुळे बघा, मोमेंट हा क्लॉक वाईज मोमेंट जनरेट केलाय फोर्सने क्लॉक वाईज. तर या बोल्ट मध्ये कसा जनरेट व्हायला पाहिजे मोमेंट? या बोल्ट मध्ये हा क्लॉक वाईज आहे. इक्विलिब्रियम साठी बोल्ट मध्ये कसं जनरेट व्हायला पाहिजे? अँटीक्लॉक वाईज. हे डिस्टन्स त्याला हा परपेंडिक्युलर फोर्स, हा फोर्स येणार परपेंडिक्युलर. बघा हे डिस्टन्स आणि हा परपेंडिक्युलर फोर्स, हा फोर्स याला परपेंडिक्युलर आला. पण मोमेंट कसा यायला पाहिजे? अँटीक्लॉकवाईज. अँटीक्लॉकवाईज डबल डॅश. आता तुमच्या लक्षात येईल दोन्ही फोर्सेस काय आले? एकाच डायरेक्शनचे एकाच डायरेक्शनचे आणि दोन्ही पण काय आले? टेन्साइल. म्हणजे यांची काय होणार? रिझल्टंट फोर्स ऑन बोल्ट वन ऑर टू, एक कुठला तर घ्या, एक तरी एक घ्या नाही तर दोन घ्या. हे दोघांना सेमच येणार, वन ला पण तेच येणार आहे, टू ला पण तेच येणार आहे, ठीक आहे. मी एक नंबर घेतो रिझल्टंट पी वन इज इक्वल टू काय येणार? प्रायमरी टेन्साइल प्लस सेकंडरी टेन्साइल. प्रायमरी टेन्साइल प्लस सेकंडरी टेन्साइल एक नंबरचा बोल्ट. प्रायमरी टेन्साइल पी वन डबल डॅश 8333 घेतला प्लस सेकंडरी बघा, सेकंडरी वरती आहे सॉरी 285 28571. दोघांचे ऍडिशन करा तुम्हाला एक नंबरच्या बोल्ट मधला 36904 किती? 36904 36941 904 लिहिले का चुकीचं लिहिलंय मी? अगदी बरोबर, मी व्यवस्थितच लिहित असतो. चलो मग मला एक नंबरच्या बोल्टचा रिझल्टंट फोर्स मिळाला, संपला. आता आता कुठली थिअरी वापरू सांगा? टेन्साइलची कुठली? कोणती थिअरी वापरू? प्रिन्सिपल टेन्साइल. काय म्हटला? कोणती थेरी वापरू? प्रिन्सिपल शिअर का प्रिन्सिपल टेन्साइल? प्रिन्सिपल टेन्साइल. फोडू काय तुझं? दोन्ही पण टेन्साइल आहेत, थेरी वापरायची नाही. थेरी येत नाही, थेरी येत नाही, बरोबर. हा थेरी येत नाही. आता काय करायचं? डायरेक्ट टेन्साइल स्ट्रेसच लिहायचा. डायरेक्ट टेन्साइल स्ट्रेस. टेन्साइल स्ट्रेस इन बोल्ट, टेन्साइल स्ट्रेस इन बोल्ट. सिग्मा टी इज इक्वल टू फॉर्म्युला काय येणार एक नंबरच्या बोल्ट मधलं? पी वन डिवाइड बाय एरिया. सांगा पी वन डिवाइड बाय एरिया. पाय बाय फोर डी सी चा स्क्वेअर. फोर डायमीटरला फेल होणार ना, म्हणून डी सी चा स्क्वेअर. सिग्मा टी, सिग्मा टी दिला आपल्याला परमिसिबल 120 परमिसिबल. पी वन 36904 डिवाइड बाय पाय बाय फोर डी सी. फोर डायमीटर माहित नाही त्याला शोधायचं आहे. डी सी स्क्वेअरला इकडे घेतो सॉल्व करा, तुम्हाला डी सी मिळेल. म्हणजे त्या बोल्टचा फोर डायमीटर मिळेल 391.56 तीनशे
91.56 अरे अण्णा चुकले असं कस चुकलं काय ते काय चुकले हो नाही हो 300 बरोबर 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 थांब थांब 19.78 हॅलो 300 म्हणजे मला जाळ झाला की म्हणलं आता यो बोर्ड कोण तयार करायचं 19.78 हा झाला तुमचा कोर डायमीटर आता आउटर डायमीटर शोधा आउटर डायमीटर डीसी इज इक्वल टू 0.82 टाइम्स डी सो 19.78 इज इक्वल टू 0.82 टाइम्स डी सॉल्व करा डी मिळेल तुम्ही कुठला पण लिहू शकता 24 पेक्षा जास्त 25 27 सो एम 26 बोल्ट सिलेक्टेड ठीक आहे सफाई सिलेक्टेड पाहिजे तुम्हाला बरं बसून प्रॅक्टिस करायला पाहिजे तुम्ही जर चुकला रेडियस घेतला रेडियस घेतला की प्रॉब्लेम चुकणार प्रायमरी सेकंडरी कसा आहे माहीत असायला पाहिजे माहीत नसला की प्रॉब्लेम चुकणार ठीक आहे आता ह्याचा उपयोग तुम्हाला कुठं होते माहितीये काय पूर्ण आयुष्यभर होते कारण की बोल्ट डिझाईन हा कायम करायला लागतोय कुठलं पण मशीन कंपोनेंट घ्या बोल्ट डिझाईन करायला लागतो बोल्ट डिझाईन करायचं म्हटलं की ही थेरी वापरायची या दोन केस आहेत या दोन केस वापरायच्या तुम्हाला टेन्साईल कॉम्प्रेसिव्ह नुसतं पहिल्यांदा ठरवून घ्यायचं आणि सोडवत जायचं ठीक आहे तुमचा प्रॉब्लेम काय होते बनून सॉल्व आता याच्यामध्ये काय डाऊट असेल तर विचारा सोपं आहे ना एकदम असंच असंच या टॉपिकमध्ये अजून पुढचा एक नवीन म्हणजे या युनिटमधला नवीन पॉईंट आहे तो म्हणजे वेल्डेड जॉईंट हा होता बोल्टेड जॉईंट पुढचा कुठला असणार वेल्डेड जॉईंट ठीक आहे आता वेल्डेड जॉईंट मी उद्यापासून घेणार यामध्ये काय डाऊट असेल तर विचारा नाही नाही ओके विशेष मग आता बाबांनो मी काय करतो हे पाठवून देतो आणि याच्या बरोबर मी मागच्या वर्षीची जी वही आहे त्या वहीचं पूर्ण टॉपिक पाठवून देतो कुठला बॅलन्सिंगचा जो लिहिलेला आहे ऑलरेडी तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहू शकता ओके म्हणजे थिअरी काय होय थिअरी पूर्ण टॉपिक पाठवतो म्हणजे तुम्ही लिहिलं तरी चालते ठीक आहे चलो आता एन्जॉय चलो ए मम्मी